झालेला आहे, एका वेगळ्या उंचीवर या महोत्सवाला आणलेला आहे गोवा सरकारने आणि त्यानिमित्त सगळेजण इथे जमलेला आहात. या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने आपलं स्वागत. आता यानंतर ज्यांची मैफल संपन्न होणार आहे ते दिग्गज असे गायक स्वराधीश डॉक्टर भरत वळवली यांचंही मनापासून गोवा सरकारच्या वतीनं स्वागत करते आणि विनंती करते पर्यटन खात्याचे संचालक श्री केदारजी नाईक यांना की आपण स्वागत करावं सर्वांचं. नमस्कार. प्रमुख पाहुणे हांगा हाजीर आशिल्ले आमदार गोविंद गावडे, देवकी कृष्ण संस्थेचे प्रेसिडेंट आणि सेक्रेटरी, GDTCचे MD कुलदीप आरोलकर आणि माझे मित्र, तसेच उपस्थित मीडिया आणि रसिक प्रेमी. गोवा पर्यटन खात्यान हे आयोजित चिखलकाल्या उत्सवात तुमचं सगळ्यांचं योगदान. आज आम्ही चिखलकालो ह्या आमच्या पारंपरीक आणि पवित्र उत्सव मनोवपाक जमल्यात. चिखलकालो ही आमची लोक परंपरा, श्रद्धा आणि एकसारखेचे प्रतीक आसा. श्रीकृष्णाच्या वेगवेगळ्या बाललीला हे आमकां आजून आमच्या संस्कृतीक जोडून दवरता असो हो एक उत्सव. गांवचे लोक आपले मतभेद विसरून प्रेमान उत्सवान ह्या उत्सवाक आज हांगा सगळे सहभागी जाल्यात. आज हांगा उपस्थित प्रत्येक व्यक्ती ही ह्या उत्सवाची शान आणि मान आसा. फाटलीं 2 वर्सां चिखलकालो पर्यटन खात्यान एक वेगळ्या उंचेर व्हेला आणि आध्यात्मीक पर्यटकांक उर्बा दिवन गोंयच्या प्रतिमा सुदारपाची मोख बाळगून गोंय सरकार मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या नेतृत्वाखाली पावलां मारता. तशेंच पर्यटन मंत्री श्री रोहन खंवटे यांच्या काल्पनीक संकल्पना पर्यटन खात्यान राबवून पर्यटनाक नवी दिशा दिवपाचें फाटल्या 3 वर्सांत काम केलां आणि म्हणूनच अशा ह्या उत्सवाक तुमचें स्वागत करपाक म्हाका खूब आनंद जाता. हांव सगळ्यांचें परत एकदा स्वागत करता आणि देव बरें करूं. चढाचं काय बरे करू श्री केदारबाब नाईक. सगळ्या माझ्याकडे मानस्थान आम्ही योगकार्या मोगाचे प्रतीक भेट देऊन माता सुरे आदरणीय श्री गोविंदजी गावडे हांचे स्वागत करचे. तसेच श्री विजयजी खरवडकर अंकयोगकार, श्री व्यंकटेशजी कांबा अंकयोगकार, केदारबाब नायक, श्री कुलदीप आरोलकर, तसेच पंडित तुळशीदासजी नावेलकर जांचो आमकां सगळ्यांक व्हडा अभिमान आसा. कितलेशेच विद्यार्थी ताणें घडयले आनी कितलेशेच दिग्गजांक तोलामनाची अशी साथ केली. पंडित तुळशीदासजी नावेलकर सगळ्यांचे म्हाका स्वागत करता. केदार सर तसेच कुलदीप सर. सगळे मानेस्तार मागता पारंपरिक पद्धतीने दिल्ली पेटवून चिखलकाला 2025 हाचे उक्तावण करचे. अच्छा लगता है.
खूप आनंद होते श्रीकृष्ण आपल्या लहानपणीच्या इष्टाबांधातले लोक चित्रकला आणि देवकी कृष्णाच्या देवळाच्या प्राकारात सगळे भक्त एक द्वादशी दिसा दर वर्षात चित्रकला करतात 9 पाव पियाच्या मध्ये कार्तिकी द्वादशी सुद्धा देवकी कृष्णाचा पालो केला जातात आणि आषाढी द्वादशी चिखलकाला जातात लोक खूप श्रद्धेने म्हणत श्रद्धेने आणि भावार्थ म्हणायला आपल्या पुढे जाय ते घरात सांगतात आपले नारायण मानतात आणि ते पुराय जायला म्हणतात कसं नवस स्वयंपाक म्हणायला अशी आपली वेगवेगळी आमची परंपरा आहे आणि वेगवेगळी अशी आमची रीती पुराय गोंड आमच्या कला संस्कृती खातीर फामाद आसा तशीच आमची लोकसंस्कृताय खरेंच खूब गिरेस्त अशी आसा हांचीच माशेंची श्रीमती सुरेखा अनंत माशेलकर हांचे कडेन घालांची कवनांचो असो खजिनो आशिल्लो जाचो सोद श्री वेंकटेशजी तांकां लागलो आनी ताणें ताचेर त्या घालांच्या कवनांचें पुस्तक काडपाचें थारायलें आनी ब्रॉडवे पब्लिशींग हावस हांच्यांनी तें पुस्तक काडलें आनी आज तें उजवाडाक हाडपाचो चिखलकाल्या देवतान खीण आयला हांव मागतां आदरणीय श्री गोविंदजी गावडे हांचे लागीं की तांणी ह्या पुस्तकाचें प्रकाशन करचें हांव मागतां ह्याच समयार श्रीमती सुरेखा अनंत माशेलकार हांच्यांनी बी वेदीचेर येवचें जोरदार ताळ्यो जावपाक जाय सुरेखा बाय खातीर सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. आषाढी एकादशीच्या पर्वसंध्येच्या शुभारंभ प्रसंगी आज गोवा पर्यटन खाते चिखलकाल्याच्या निमित्त उत्सव हा प्रत्यर्थ आजचा सुरेख अनोखा कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं व्यासपीठावर विराजमान आहात. ह्याच आमच्या देवकी कृष्ण देवस्थानाचे अध्यक्ष आदरणीय धारवाडकर साहेब, त्याचप्रमाणे सचिव श्री तांबाजी, त्याचप्रमाणे या मार्शल नगरीचे आणि अर्थात आमच्या अंतरुज महालातले एक उत्कृष्ट कलाकार आदरणीय नाविलकरजी,
ज्यांच्या सहकार्यानं आजचा हा संपूर्ण महोत्सव आणि खास करून गोवा सरकारच्या वतीनं ज्या संचालनालयानं ही जबाबदारी घेतलेली आहे त्या खात्याचे संचालक श्री केदारजी नाईक, त्याचप्रमाणे गोवा पर्यटन महामंडळाचे व्यवस्थापन संचालक श्री कुलदीप आरोळकरजी, आजच्या ज्यांच्यामुळे आज इथं अनोखं गर्दी जमलेली आहे ते आजच्या कार्यक्रमाचे खास आकर्षण आदरणीय पंडित बलवल्लीजी, त्याचप्रमाणे या सभागृहात उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कानसेन तानसेन यांनी या सुंदर रंगमंचावरून आपल्या आवाजाची झलक तुमच्यापर्यंत पोहोचलेले ते कलाकार श्रीमान ऋषिकेश साने आणि मुग्धा गावकर, त्याचप्रमाणे त्याचे साथी कलाकार, पत्रकार बंधू, इलेक्ट्रॉनिक मीडिया, तुम्हा सर्वांना माझा सस्नेह नमस्कार आणि या मतदारसंघाचे आमदार या नात्यानं तुम्हा सर्वांचं मनपूर्वक या माझ्या मार्शलच्या नगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. मार्शलचा चिखलखाना हा एक अनोखा गेली कित्येक वर्ष परंपरेने नटलेला आणि संपूर्ण गोव्यामध्येच नव्हे तर भारतात सुद्धा नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेला आणि मागच्या 3 वर्षात ज्या अर्थाने हा चिखलखाना सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण जगभर आणि त्याचं कौतुक जर झालं तर या चिखलकाल्याचं कौतुक झालं. आणि मला सार्थ अभिमान आहे की हा चिखलकाला माझ्या मतदारसंघामध्ये गेली कित्येक शेकडो वर्षांची परंपरा, त्याच पूर्वजांनी काय बरं रहस्य असेल त्या चिखलकाल्याला, हा एक प्रश्न अजूनही उद्भवतो किंवा सहज प्रश्न आज प्रत्येक पर्यटकांना पडला जातो. आणि म्हणूनच आपलं नातं, खास करून शेतकरी कष्टकरी वर्गाचं नातं हे सदैव त्या चिखलाशी असतं. आणि चिखल म्हणजे मला वाटतं जे अत्तर जो असतो, जो परफ्यूम जो असतो, आणि पहिल्यांदाच ज्यावेळेला पाऊस गरजतो बरसतो आणि जो मातीचा वास जो असतो पहिल्यांदा, तो मातीचा वास अत्यंत महत्त्वाचा आणि जीवनामध्ये सुद्धा मातीचा सुगंध जो आहे, दरवळतो आहे, तो सुद्धा आपल्याला भरपूर काही सांगतो. आणि म्हणूनच या चिखलकाल्याच्या निमित्तानं संपूर्ण माझं मार्शलचं नाव जगभर प्रसिद्ध आहे. पण हे प्रसिद्ध करण्यासाठी ज्यांनी लहान थोरांनी किंवा आमच्या पूर्वजांनी आज हा महोत्सव किंवा हा उत्सव किंवा चिखलकाला एका भक्त मार्गाने आज ह्याच देवकी कृष्णाच्या पटांगणात देवकी कृष्ण आणि ह्या विठ्ठल रखुमाईचं जिथं जिथं वारी होतात तिथं तिथे पायवारीला या देवकी कृष्णाच्या मंदिरापासून बऱ्याचशा वारी आज कोण चालतात वारीकडे, कोण पायी चालतात, हा एक प्रश्नचिन्ह किंवा त्याच्यावर आपण जर विचार केला तर संपूर्ण शेतकरी वर्ग ज्याला या समाजाची किंवा निसर्गाची राखण करण्यासाठी तात्पर्याने जो वर्ग जो वावरतो तो या वारीमध्ये सहभागी होत असतो. आणि मला वाटतं या आषाढी एकादशीच्या एक 15-20 दिवसापूर्वी ज्या विठ्ठलाचा गजर, ज्या पांडुरंगाचा गजर मी सातत्याने प्रत्येक मंदिरात, प्रत्येक देवळात आपण करत असतो, आपल्या घरात आपण करत असतो, त्यावेळी तो प्रसंग, तो पांडुरंग, तो विठ्ठल रखुमाई आमच्या दर्शनास सहज आणि सातत्याने भेट देते. बऱ्याचशा जणांचा एक गैरसमज आहे की विठ्ठल रखुमाई आपल्याला त्या पंढरपूरच्या एका गाभाऱ्यात आपल्याला भेटतात, पण मला वाटतं एक अनुभव आहे की प्रत्येक वारकरीच्या बरोबर हा विठ्ठल आणि रखुमाई सातत्याने सहवास करीत आहे. आणि म्हणून माऊलीचा गजर गात एकमेकांना पाया पडत अगदी 20 दिवस किंवा त्यानंतर सुद्धा ह्या विठ्ठलाचा जो भक्तिभाव जो आहे, जो श्रद्धा जी आहे, ती श्रद्धा खूप महत्त्वाची आहे.
आणि म्हणूनच या श्रद्धे भावेमुळे किंवा प्रेमामुळेच आज संपूर्ण इथं आज या शामियान्यात किंवा या सभागृहात जिथले जेवढे आज तानसेन आज इथं जमलेलं आहे त्या सुरेल आवाज जे अभंग त्याच पंथाने तुमच्या आमच्यासाठी रचलेले आहे आणि त्या अभंगामध्ये आपण एक ओळीचा जर आपण विचार केला त्याचा अर्थ जर आपण समजून जर घेतला तर मला वाटतं जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. पण खरोखरच एक प्रश्न पडतो या संतांनी केलेल्या अभंगवाणीचा मध्ये आपण जीवनामध्ये फक्त ऐकतो का त्याचा आपण प्रत्यक्षात आपल्या जीवनामध्ये आपण अनुभव घेतो किंवा तो अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो आहे तेवढंच महत्वाचं आहे. संगीतातून आपल्याला सुखद आनंद मिळतोय त्या संगीतामधून आपल्यावर ताण जो असतो तो तणाव जो असतो तो आपण कधीतरी कमी करतोय. पण तदनंतर काय जर भावना माणुसकी ज्यांनी एकमेकांना आधार केलेला आहे मदत केली आहे त्यांचा परोपकारवाद आपण कधीच विसरू नये. हेच तर आपल्या संतांनी आणि ह्याच भक्तिमय ओवींनी आपल्याला सगळे गायक जे आहेत त्यांच्या समोर त्या सुरांचा आज वर्षाव करीत आहे. त्याच वर्षावामध्ये आणि या वर्षा ऋतूत या पावसाळ्यात आपण भर या सभागृहात बसलेलो आहोत. मी एवढंच म्हणेन की आज पर्यटन खात्यानं या सुरेल संगमाची किंवा सुरेल आज साथीचे आज आमच्यासाठी आज परभणी इथं आज करून दिलेले आहे त्याबद्दल मी पर्यटन खात्याचं मनपूर्वक आभार व्यक्त करतोय त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतोय आणि तुमचं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन मी त्याचसाठी करतोय कारण त्याने दोन या चिमुकल्या अशा कलाकारांना तुमच्या टाळ्यांचा जो कडकडाट जो होता ना तो पाहिल्यावर निश्चितच आमचा टिकलीवर गोवा हा जर जगाच्या नकाशावर कशासाठी पोहोचला तर तुमच्या टाळ्यांच्या गडगडाटामुळे पोहोचलेला आहे. कारण तुम्ही दिलेलं उत्तेजन तुम्ही दिलेलं प्रोत्साहन हे खूप मोठं आहे आणि यातूनच कलाकार घडतोय आणि त्याच कलाकाराची आज आठवण सातत्यानं आपण त्यांच्या गायनामधून आपण याच हृदयात ठेवत केलेली आहे. आणि म्हणूनच मी एवढंच म्हणेन जो वारसा जी संपत्ती आपल्याला काय मिळेल यासाठी वारकरी कधीच त्या विठ्ठलाच्या दरबारी जात नाही पण तुमचं सर्वांचं भलं व्हावं हेच सगळी मागणं करण्यासाठी जो माझा 85 वर्षाचा जाणता विठुराया त्याच विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी जातो तोच पांडुरंग जातो तोच एकनाथ जातो तोच तुकाराम जातो तोच तीच चोखामाळी या सगळ्या संतांचं दर्शन ह्याच अनोख्या दिवसात आपल्याला होत आहे. आणि म्हणूनच मार्शलचा चिखलकाला हा सुद्धा त्यात अनुषंगानं आज इथं आयोजन केलेलं आहे. चिखलकाला किंवा कोणत्याही एका वर्गणीचं आज आपण महोत्सव घडतो त्यासाठी एक निमित्त असावं लागतं आणि निमित्त म्हणजे मार्शलच्या आमच्या पूर्वजांनी रचून ठेवलेला हा चिखलकला आहे. या चिखलकलेच्या शुभमुहूर्तावर आजच्या मी मार्शल नगरी आणि संपूर्ण गोमंतकी यांना मी शुभेच्छा व्यक्त करतोय आणि उद्याच्या आषाढी एकेदशीच्या संपूर्ण तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करून मी इथं माझे 2 शब्द आठवते घेत असताना देवदेव कृष्ण महाराजा तुम्हा सर्वांना चांगली बुद्धी आणि चांगलं आयुष्य आरोग्य प्राप्त करू देव हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतोय आणि माझे 1-2 शब्द आठवते घेताना पर्यटन खात्याचं आणि खास करून माझ्या गोवा सरकारचं मी परत एकदा मनपूर्वक अभिनंदन करतोय. तुम्हा सर्वांचा आभार. जय हिंद, जय गोवा, जय विठ्ठल रखुमाई. मनपूर्वक धन्यवाद आदरणीय गोविंदजी गावडे. आपण मांडलेले विचार हे खरोखर फार मार्मिक होते आणि अनुभवाचे बोध होते कारण गावडेजी हे कित्येक वेळा वारकऱ्यांसोबत त्यांनी पायी प्रवास केलेला आहे आणि वारी काय असते ते त्यांनी स्वतः अनुभवलेलं आहे आणि मुळातच धार्मिक वृत्ती आणि हाडाचे कलाकार असल्यामुळे त्यांनी अतिशय उत्तम असे इथे समयोचित विचार मांडले. सर्वांच्या वतीनं गावडेजींचे मनपूर्वक आभार. मी आदरणीय श्री गावडेजींना विनंती करते की त्यांनी डॉक्टर भरत बळवली यांचं स्वागत करावं. कृपया मंचावर यावं. आदरणीय भरतजी बळवले. सुरेखाबाई आणि पुराय टीम अशी स्टेजवर आहे.
छायाचित्र घेणं चालू असतानाच मी विनंती करते श्री दीपक नार्वेकर, डेप्युटी जनरल मॅनेजर तसंच PRO GTDC यांना की आपण सर्वांचे आभार मानावे.